मदाम आता बोला। नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज एक नवीन आणि शानदार व्हिडिओ घेऊन आलोय। मित्रांनो, हे एक शेततळ आहे, एका शेतीसाठी पाणी साठवलं जातं आणि जे आपल्याला गरजेनुसार वापरलं जातं अशा प्रकारे एक शेतकरी शेततळ असतं। तर मित्रांनो, या शेततळ्यामध्ये दोन घोरपड असे दोन घोरपडी पडले आणि एक गोनस जातीचा फुल विषारी असणारा साप तो पण पडलेला आहे। तर मित्रांनो, आम्ही आता पूर्ण कसोटी करू, आमचे पूर्ण प्रयत्न करून काढण्याचा प्रयत्न करू। तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही असाच बघत राहा, आम्ही तुम्हाला काढण्यापर्यंत पूर्ण माहिती देत राहतो। मित्रांनो बघा, किती मोठं शेततळ दिसतं ते आपल्याला। हे बघा, इथं गोनस जातीचा साप आहे तो इथं बघा दिसतो आपल्याला। तर मित्रांनो, आता आपण एका रस्सीच्या साह्याने कासरीच्या साह्याने मध्ये उतरू। आणि मित्रांनो, दीपक भाऊकांशी आपल्या एका शेततळ्यात उतरून ते गोनस जातीच्या सापाला पकडलेला आहे, बघा तुम्ही पाहू शकता। हे बघा कसं कोणत्या प्रकारे काढू राहिले बघा। हे बघा मित्रांनो, ही गोनस होती, आपण कशी व्यवस्थित पकडली बघा। तर मित्रांनो, एक बोनस होती काढली, आता अजून एक साप दिसतोय तो काढण्याचा प्रयत्न करू आपण। तर मित्रांनो, एक रुकडी जातीचा साप होता बघा, ते पण पायाच्या शेततळ्यात पडलं होतं, ते आपण व्यवस्थित त्या पकडलेलं आहे। शेतकऱ्याचा मित्रता असतो, कारण शेताची नासाडी करणारे किडो माकडे उंदीर अशा प्रकारचे जीवजंतू साप खात आणि आपलं उदरनिर्वाह आपला पोट भरत, म्हणून साप हा शेतकऱ्याचा मित्र समजला जातो। तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा हा हे होतं ते पूर्णपणे संपलेलं आहे रेस्क्यू। तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर कृपा करून आपल्या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका। धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल थँक्यू।